Investments in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing. मित्रांनो, शेअर बाजारात गुंतवणूक करताना इन्व्हेस्टमेंटसाठी निवडलेल्या कंपनीबद्दल योग्य माहिती घेऊन जर निर्णय घेतला तर निर्णय चुकण्याचे चान्सेस खूप कमी असतात. परंतु ही माहिती मिळवायची कुठून? ह्या व्हिडिओमध्ये 2 असे रिलायबल रिपोर्ट सांगणार आहे जे तुम्हाला कंपनीबद्दल डिटेलमध्ये माहिती देतील. इंटरनेटवर खूपशा वेबसाईट्स उपलब्ध आहेत ज्या तुम्हाला कंपनीबद्दल माहिती देतात. परंतु खूपशा वेळेस काही विशिष्ट वेबसाईट्सवर एखाद्या कंपनीबद्दल सकारात्मक माहिती दिलेली असते. त्याच कंपनीबद्दल इतर वेबसाईट्स ह्या नकारात्मक माहिती देतात. इन्फॉर्मेशनच्या ह्या ओव्हरडोसमुळे एक सर्वसामान्य इन्व्हेस्टर कन्फ्यूज होतो आणि चुकीचा निर्णय घेतो. हे सर्व कन्फ्युजन टाळण्यासाठी आणि कंपनीबद्दल 100% खात्रीशीर अचूक माहिती इन्व्हेस्टर्सला मिळावी आणि इन्व्हेस्टर्सला इन्फॉर्म डिसिजन घेता यावे म्हणून सेबीच्या लिस्टिंग नियमावलीनुसार प्रत्येक लिस्टेड कंपनीला दरवर्षी आपला ॲन्युअल रिपोर्ट हा कंपनीच्या सर्व इन्व्हेस्टर्सला त्यांच्या रजिस्टर ॲड्रेसवर कंपनीच्या ॲन्युअल जनरल मीटिंगच्या आधी स्वतःच्या खर्चाने पोस्टाद्वारे पाठवावा लागतो. तसेच हा ॲन्युअल रिपोर्ट स्टॉक एक्सचेंज आणि सेबीला देखील सादर करावा लागतो. सेबी आणि स्टॉक एक्सचेंजेस हा ॲन्युअल रिपोर्ट सर्वसामान्य इन्व्हेस्टरच्या माहितीसाठी आपापल्या वेबसाईटवर अपलोड करतात. मित्रांनो, ॲन्युअल रिपोर्ट हे एक असे डॉक्युमेंट आहे ज्यामध्ये तुम्हाला कंपनीबद्दल सखोल माहिती मिळते. ॲन्युअल रिपोर्टची सुरुवात ही चेअरमन्स लेटर पासून सुरू होते. यात कंपनीचे चेअरमन शेअरहोल्डरचे आभार मानतात आणि संपलेल्या आर्थिक वर्षाचा मागोवा घेत कंपनीच्या फ्युचर प्लॅनबद्दल अत्यंत महत्त्वाची अशी माहिती देतात. बिझनेस प्रोफाईल ह्या भागात कंपनीच्या प्रोडक्ट आणि सर्व्हिसेस सोबत कंपनीचे प्लांट, रजिस्टर आणि कॉर्पोरेट ऑफिसबद्दल माहिती मिळते. तसेच कंपनीचे डिरेक्टर आणि मॅनेजमेंट टीमच्या संपूर्ण प्रोफाईलसोबत कंपनीचे विजन आणि मिशन स्टेटमेंटची माहिती देखील ह्या भागात मिळते. ॲन्युअल रिपोर्टमधील अतिशय महत्त्वाचा भाग म्हणजे मॅनेजमेंट डिस्कशन अँड ॲनालिसिस. ह्या भागात कंपनी ज्या सेक्टरमध्ये काम करत आहे त्या सेक्टरबद्दल डिटेल विश्लेषणात्मक माहिती देते. ह्यातून इन्व्हेस्टरला कंपनीसमोरील आव्हाने आणि सकारात्मक बाबींचा उलगडा होतो. कंपनी लॉस करत आहे की प्रॉफिट हे इन्कम स्टेटमेंट दर्शविते. फायनान्शियल स्टेटमेंट हा ॲन्युअल रिपोर्टमधील सर्वात महत्त्वाचा भाग कंपनीच्या फायनान्शियल पोझिशनचा उलगडा करतो. कंपनीवरील कर्ज आणि कंपनीकडे उपलब्ध मालमत्ता ह्याची माहिती बॅलन्स शीटमध्ये मिळते. कंपनीचा कॅश फ्लो पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आणि कंपनीच्या ऑडिटरचे काय रिमार्क्स आहेत ह्याची संपूर्ण माहिती फायनान्शियल स्टेटमेंट या ॲन्युअल रिपोर्टमधील भागात उपलब्ध असते. त्यामुळे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी ॲन्युअल रिपोर्ट सर्वोच्च माहितीचा स्रोत आहे. म्हणून कोणत्याही कंपनीमध्ये गुंतवणूक करण्याआधी ॲन्युअल रिपोर्ट जरूर अभ्यासला पाहिजे. दुसरा महत्त्वाचा रिपोर्ट आहे क्रेडिट रेटिंग रिपोर्ट. मित्रांनो, आपण जेव्हा बँकेकडे कर्ज घ्यायला जातो तेव्हा बँक आपले क्रेडिट ॲनालिसिस करते. यातून बँकेला आपण कर्जाची परतफेड करू शकतो की नाही ह्याची माहिती मिळते. अशाच प्रकारे जेव्हा एखादी कंपनी बँकेकडून कर्ज घ्यायला जाते तेव्हा बँक कंपनीकडे कंपनीचा क्रेडिट रेटिंग रिपोर्ट मागते. हा क्रेडिट रेटिंग रिपोर्ट क्रिसिल आणि केअर अशा प्रकारच्या क्रेडिट रेटिंग एजन्सीज कंपनीचा सखोल अभ्यास करून बनवितात. भारतामध्ये कोणतीही कंपनी शेअर मार्केट पब्लिक इश्यूद्वारे किंवा बॉन्ड फिक्स्ड डिपॉझिटच्या सहाय्याने पैसे उभारण्याचा प्रस्ताव मांडते तेव्हा सर्वप्रथम त्या कंपनीला क्रेडिट रेटिंग एजन्सीकडून कंपनीचे क्रेडिट रेटिंग करून घेणे बंधनकारक आहे. हा रिपोर्ट बनवण्यासाठी क्रेडिट रेटिंग एजन्सी ही कंपनीकडून कंपनीची संपूर्ण फायनान्शियल माहिती घेते. ही माहिती खरी आहे की खोटी ह्याची पडताळणी करण्यासाठी कंपनीचे बँक अकाउंट्स तपासते. कंपनीच्या प्लांट्स आणि असेट्सला रेटिंग कंपनीची ॲनालिस्ट टीम प्रत्यक्षात भेट देते. रेटिंग कंपनीचे ॲनालिस्ट कंपनीच्या प्रोडक्ट आणि सर्व्हिसेसचा अभ्यास करतात. तसेच कंपनी ज्या क्षेत्रात आहे
त्या क्षेत्राचे देखील ॲनालिसिस करतात. ह्या सर्व ॲनालिसिसवरून रेटिंग एजन्सी ही त्या कंपनीला 1 ते 5 मध्ये रेटिंग देते. कमी रेटिंग असणारी कंपनी ही जास्त रेटिंग असणाऱ्या कंपनीच्या तुलनेत गुंतवणुकीच्या दृष्टीने रिस्की असते. रेटिंग एजन्सीने बनवलेला हा रेटिंग रिपोर्ट संपूर्ण डिटेल्ससहित कंपनीला देते. हा रिपोर्ट कंपनीला स्टॉक एक्सचेंजला सादर करावा लागतो. क्रेडिट रेटिंग एजन्सीने केलेल्या ह्या रिपोर्टमध्ये कंपनीबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती असते. क्रेडिट रेटिंग रिपोर्ट बनवण्यासाठी कंपनी रेटिंग एजन्सीला लाखो रुपये फीस म्हणून देते. असे लाखो रुपये खर्च करून बनवलेला रिपोर्ट BSE आणि NSEच्या वेबसाईटवरून फ्रीमध्ये डाउनलोड करून तुम्ही कोणत्याही कंपनीची माहिती मिळवू शकता. व्हिडिओ जर तुमच्यासाठी उपयुक्त असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन शेअर मार्केट इन्व्हेस्टमेंट ट्रिक्स शिकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.